नमस्कार मॅडम. नमस्कार. काय नाव आपलं? अंजली किशोर आदाटे. अच्छा, काय त्रास घेऊन आले होते आपण आपल्या क्लिनिकमध्ये? मी बदलापूरहून आले. मला माझ्या मैत्रिणीने सांगितलं सरांबद्दल. तर माझा पाय बसून 8 ते 10 तास बसून काम असतं आमचं. त्यामुळे कमरेपासून पायापर्यंत खूप पाय दुखायचे माझे आणि शोल्डर, मान पण पेन होत होती. PC-वरती 8 तास काम केल्यानंतर. पण इथे आल्यानंतर सरांनी जो मला ट्रीटमेंट केली त्याच्यातून मला 80% फरक पडलेला आहे आणि इथला स्टाफ पण खूप छान आहे. अच्छा, मग तुम्ही हा त्रास ज्या दुसऱ्या पेशंट आहेत त्यांना काय रिकमेंड कराल? तुम्ही सरांना या, एकदा व्हिजिट करा, तुम्हाला लगेच फरक पडेल. पण तुम्ही स्वतःहून याल. ओके. म्हणजे तुम्हाला आता किती टक्के फरक पडलाय? 70 ते 80% फरक पडलाय. आणि पहिले तुम्हाला चालतानाही भरपूर त्रास व्हायचा. हो. आता होतोय काही त्रास? नाही. ओके. म्हणजे तुम्ही हॅपी आहात हो, ट्रीटमेंटने? खूप आनंदी आहे. ठीक आहे. थँक यू मॅडम. थँक्यू.